ही बातम्या प्रसिद्ध करणाऱ्या सरपंचनामा न्यूज पोर्टलच्या सरपंचनामा दिनदर्शिकेचे प्रकाशन नुकतेच ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे, लोकनेते आमदार निलेश लांके, सरपंच पोपटराव पवार यांच्या हस्ते उत्साहात करण्यात आले. यावेळी सरपंचनामा न्यूज पोर्टलचे संस्थापक संपादक विवेक बच्चे, कार्यकारी संपादक बापूसाहेब सोनवणे, खेड तालुका विभागीय संपादक अर्जुन मेदनकर, खेड तालुका विभागीय संपादक किशोर गिलबिले, खेड तालुका विभागीय संपादक संतोष पारधी, पारने तालुका संपादक संतोष सोगले, वेदांत बच्चे, सुभाष कड आदी उपस्थित होते. सरपंचनामा न्यूज पोर्टलच्या सरपंचनामा दिनदर्शिका प्रकाशनाचे हे तिसरे वर्ष असून आतापर्यंत सलग 3 वर्ष ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्या हस्ते दिनदर्शिकेचे प्रकाशन करण्यात आले आहे. ग्राम विकासापासून सुरू झालेला अण्णांचा प्रवास देश विदेशातील सर्व नागरिकांना प्रेरणादायी ठरला आहे. ग्रामपंचायत ही देशातील सगळ्यात तळाशी असलेली शासकीय व्यवस्था आहे. लोकसहभागातून विकास कामांची जोड दिल्यावर ग्रामपंचायतींमार्फत खेड्यांचं चित्र कसं बदलता येतं याचं प्रत्यक्ष दर्शन राळेगण सिद्धी व सरपंच पोपटराव पवार यांच्या हिवरे बाजार या गावाला भेट दिल्यावर प्रकर्षाने लक्षात येतं. सरपंचनामा या पोर्टलच्या माध्यमातून खेडोपाड्यातील ग्रामविकासाची प्रेरणादायी कामे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. सरपंचांचं हक्काचं व्यासपीठ म्हणून सरपंचनामा न्यूज काम करत आहे. सरपंचनामा दिनदर्शिका प्रकाशन प्रसंगी ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारेंनी पुढील कार्यास आशीर्वाद दिले. गाव पातळीवरून बातमीदारीतून ग्राम विकासाला साथ देणाऱ्या सरपंचनामा न्यूज पोर्टलला व दरवर्षी निशुल्क दिनदर्शिका वितरित करणाऱ्या सरपंचनामा दिनदर्शिकेच्या पुढील वाटचालीस हिवरे बाजारचे आदर्श सरपंच पोपटराव पवार व पारनेरचे आमदार लोकनेते निलेश लंके यांनी शुभेच्छा दिल्या. ब्युरो रिपोर्ट, मायभूमी न्यूज, पारनेर. अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक घडामोडीची अपडेट पाहण्यासाठी मायभूमी न्यूज आवाज जनमनाचा या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.